तर पुढच्याच आठवड्यात होळी आहे आणि त्याच्या आधी आता होळीची तयारी चालू झालेली आहे आमच्या घरात. आणि आता सध्या आम्ही अंगण सारवायचं आहे. आज मागच्याच आठवड्यात अंगण सारवून घेतलं होतं, पण आता परत अंगण सारवायचं आहे. तर जरा धूळ होती, तर अंगण आधी स्वच्छ करून घेतलं आणि आता पाणी मारायची तयारी चाललेली आहे. म्हणजे पाणी मारत आहे सध्या मी. आणि त्याच्यानंतर सारवून घ्यायचं शेणाने. प्रत्येक आठवड्याला आम्ही सारवतो, तर आता होळीमुळे व्यवस्थित सारवायचं आहे. अंगण ओलं करून झालेलं आहे आणि आता मी आमच्या गोट्यात आलेली आहे. हा आमचा मागं गोटा आहे आणि सकाळीच आम्ही शेण काढून ठेवलं होतं गोट्यातनं. आणि तेच शेण आता मी न्यायला आली आहे सारवण्यासाठी. सायंकाळ झाली आहे, थोडंसं शेण वाळलंय, मग तेच आता गोळा करायला आले. एक 2 ते 3 पाट्या शेण लागतं सारवायला. तर शेण भरून झालंय. आता हे शेण घेऊन चालले मी आमच्या अंगणात. आणि 2 ते 3 पाट्या शेण लागतच अंगण सारवायला. शेण आता जरा पाणी टाकून जरा पातळ करून घ्यायचं आधी, घ्या लागले. आणि त्याच्यानंतर झाडून सारवायचं पूर्ण अंगण. आता फोडून घेतलेलं आहे शेण, पाणी टाकून पातळ करून घेतले. आता जरा असं झाडून सगळीकडे पसरून घ्यायचं. असं पूर्ण अंगण सगळं पसरून घ्यायचं. जिथं गाठी असतील त्या अशा हाताने फोडायच्या. दगड पण असतात काय काय वेळी एखादे आपल्या अंगणातली, ती टाकून द्यायची आणि असं सारवून घ्यायचं. थोडस अजून एक फेरफटका, जरा जाडच झाले थोडस, अजून जरा पाणी टाकायला पाहिजे. बऱ्यापैकी अंगण सारवून झालेलं आहे. शेवटचाच टप्पा राहिलाय. मुंगू, मुंगू काय झालं? अंगणात बसले तू? आपण अंगण सारवलं. मुंगू